नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात ग्रंथमित्र अभियान कार्यक्रम. कारवार जिल्हा पंचायत उत्तर कन्नड, तालुका पंचायत कारवार आणि आकांक्षा चॅरिटेबल ट्रस्ट हेमगे सहयोगान आयोजित केल्लो ग्रंथमित्र अभियान कार्यक्रम माजाळी ग्रामपंचायतीत आज उद्घाटन करून सरकाराल्या मार्गसूची प्रमाणे आयोजन केले. आयुक्त ग्रामाभिवृद्धी आणि पंचायत राज खाते बेंगळुरू हेमगेल आदेशाप्रमाणे कारवार जिल्ह्यात प्रति तालुक्यात एक ग्रामपंचायत ग्रंथालयात ग्रंथमित्र अभियान कार्यक्रमाचे आयोजन करूक आदेश दिल्लो. त्याचप्रमाणे संबंधित अध्यक्ष आकांक्षा चॅरिटेबल ट्रस्ट, जिल्ह्याच्या शिक्षण खात्याचे अधिकारी, DDPI, DDPO, जिल्हा पंचायत CO कारवार हेमगेल्या अध्यक्षतेत दिल्ल्या आदेशाप्रमाणे 25 फेब्रुवारी कार्यक्रमाच्या लागी आशिल्ल्या 7वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांक शनिवाराक दनपारा 2 ते 4 पर्यंत या कार्यक्रमाक हजर राहूक क्षेत्र शिक्षणाधिकारीन क्रम घेवचे आणि पंचायत क्षेत्राचे प्रौढशाळा, पदवी कॉलेजाचे आसक्त गणित आणि विज्ञान शिक्षकांन आवर्जून हजर रावचे असे सुचयले. त्या अनुषंगान आज 25 फेब्रुवारी माजाळी ग्रामपंचायतीत आज ग्रंथमित्र कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाक बरेच सरकारी अधिकारी हजर आशिले असे प्रसार माध्यमाक कळयला. ಸಣ್ಣ ಫಿಲ್ಮ್ಗಳನ್ನು ತೋರಿಸೋದಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಅವರಿಗೆ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ಗಳನ್ನು ಮಾಡಿಸೋದಿರ್ಬೋದು, ಇನ್ನು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಗ್ರಾಮರ್ಗಳನ್ನು ಹೇಗೆ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. पक्षाची संघटना वाढवण्यासाठी कामाक लागा. घोटणेकर. कारवार जोयडा दांडेली विधानसभा मतदारसंघात पक्षाची स्वतंत्र ओळख तयार करचे खातीर गाव आणि तालुका पावंड्यार पक्षाची संघटना आणि पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कामाक लागा असे आवाहन JDS पक्षाचे संभाव्य उमेदवार माजी विधान परिषद सदस्य SL घोटणेकर हिमी केले. JDS हो पक्ष आमका नवो असलो तरी फाटली 40 वर्सां लोकांकडे सतत संपर्क असा. हांव विधान परिषद सदस्य असताना शक्य तितले योगदान उदरगतीसाठी दिला. निवडणूक ही एकच दिवस उरता, पण लोकांले प्रेम आमकां सदा खातीर मेळ्ळा. हांवें नायक जावची इच्छा केन्नाच केलना, पूण जीव आसता पर्यंत लोकांलो सेवक म्हण काम करची इच्छा आसा अशें भावनीक मत SL घोटणेकर हेमी व्यक्त केले. या वेळार 100 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांन JDS पक्षात प्रवेश घेतलो. हलयाळ तालुक्यातल्या मलवडी गावातल्या ग्रामदेवीच्या जत्रा महोत्सव समिती खातीर SL घोटणेकर हेमी 1.5 लाख रुपयाची देणगी दिली. तशेंच तेमी ग्रामदेवीचे दर्शन घेतले. स्वताच्या खर्चान बोरवेल खणून माजी आमदार सुनील हेगडे हेमी दवरलो आदर्श. कारवार रामनगरातल्या सीतावाडा आणि दुर्गादेवी गल्ली हिंगा पिवच्या उदकाची समस्या वारंवार निर्माण जाताली. तेची दखल घेऊन माजी आमदार भाजपचे नेते सुनील हेगडे हेमी स्वताच्या खर्चान 2 बोरवेल मारून दिले. माजी आमदार सुनील हेगडे हेमी स्वतः त्या जाग्यार उबे रावन बोरवेल मारून घेतलो आणि लोकांकडेन संवाद साधलो. सुनील हेगडे हेमी स्वतः खर्चान बोरवेल मारून उदकाची सोय केले बद्दल स्थानिकांन सुनील हेगडे हेमगेले आभार व्यक्त केले. या वेळार भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष रेडकर, उपाध्यक्ष शिवाजी गोसावी, पंचायत अध्यक्ष आणि सदस्य हजर आशिल्ले. या दरम्यान सुनील हेगडे हेमी गणेश गुडी हिंगा सुरू आशिल्ल्या KPCCच्या कंत्राटी कामगाराच्या आंदोलनाक भेट दिवन तेमकां पाठिंबा दिलो. तशेंच जिल्हाधिकारी आणि संबंधित मंत्री हांचे कडेन चर्चा करून समस्या बेगीन सोडोवची विनंती केली.
28 फेब्रुवारीक अरण्यवासियालो महासंग्राम शिरसी ते बनवासी पर्यंत पादयात्रेमार्फत मुख्यमंत्र्याल्या भेटीचो निर्णय। शिरसी अरण्यवासियाली सभा जावन त्या सभेत निर्णय केलो की कर्नाटकाचे मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हेमी 28 फेब्रुवारीक शिरसीत आगमन जावचे आसून त्या वेळार अरण्यवासियान तेमगेल्या भेटीसाठीर श्री मारिकांबा देवस्थानाच्या मुखाल्यान पादयात्रेमार्फत दनपारा 2 घंट्यार वचून सांजेर 5 घंट्यार बनवासीच्या मधुकेश्वर देवस्थानात मुख्यमंत्र्याली भेट घेवची आसा अशें अरण्य हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी कळयला। या भेटीत 10 प्रमुख मागणीची अट असून ते पूर्ण करची अशी अरण्यवासियांनी मुख्यमंत्र्याकडे विनंती अर्ज दिवची तयारी केला। या सभेत दुवा मराठी, लक्ष्मण माणकनवर, नेहरू नाईक बेल्लूरू, इब्राहिम गुड्डळी, रामू गौडा, एम.आर. नाईक कांडोळी, शिवाजी मोटरगी, बाबू मराठी, चंद्रशेखर भंडारी, अशोक आचारी, गोपाल गौडा आणि इतर प्रमुख हजर आशिले। 32 ವರ್ಷ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿವಿ। ಅನೇಕ ವಿವಿಧ ರೀತಿಯ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಮಾಡಿ ಸರ್ಕಾರದ ಮೇಲೆ ಎಷ್ಟೇ ಒತ್ತಡಗಳನ್ನು ಹಾಕಿದ್ರು ಸಹಿತ ನಮಗೆ ಮಂಜೂರಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ಇವತ್ತು ಯಾವುದೇ ಒಂದು ಪರಿಹಾರ ನಮಗೆ ಸಿಗದೇ ಇರೋದು ಅತ್ಯಂತ ವಿಷಾದಕರ। ನಾವು ಎಷ್ಟು ಬಿಗಿಯಾದ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೋ ಅಷ್ಟೇ ಬಿಗಿಯಾದ ಕ್ರಮ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ। ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಸೀಮಿತವಾಗಿ ನಾವು ಅದು ಪ್ರಬಲವಾಗಿ ಖಂಡನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಬಲವಾಗಿ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಕಾನೂನು ಹೋರಾಟ ಸಹಿತ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ। 28ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಭೂಮಿ ಹಕ್ಕಿಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳ ಮಹಾಸಂಗ್ರಾಮ ಎಂಬ ಶಿರೋನಾಮೆಯಲ್ಲಿ ಶಿರ್ಸಿಯಲ್ಲಿ ಬೃಹತ್ ಸಂಖ್ಯೆಯ ಒಂದು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಸಜ್ಜರಾಗಿದ್ದೇವೆ। ಆಗಿದೀವಲ್ಲ? नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। रामनगर हिंगा व्हॉलीबॉल स्पर्धा। रामनगर कारवार जिल्ह्याच्या रामनगर हिंगा श्री रामलिंगेश्वर मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवा निमित्तान श्री राम युवक मंडळ हेमी आयोजित केलेल्या दीस आणि रात्र व्हॉलीबॉल स्पर्धेचे आज थाटात उद्घाटन झाले। या वेळार भाजपचे उपाध्यक्ष शिवराज गोसावी, पंचायत सदस्य आकाश सावंत, गिरीश गोसावी, राजेश कोरडकर, जितेंद्र खापणे, सचिन मोहिते हेमी हजर आशिल्ले। या स्पर्धेक पहिले बक्षीस सुनील हेगडे हेमी 25,555 रुपये तर दुसरे बक्षीस जितेंद्र खापणे हेमी 15,555 रुपये दिले आसात असे आयोजकान प्रसार माध्यमांक कळयला। कारवारच्या अस्नोटी निवृत्त सैनिक संस्थेचो 5वो गेट टुगेदर कार्यक्रम 26 फेब्रुवारीक तेजी जोरदार तयारी। कारवारच्या अस्नोटीच्या एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेचे 5व्या वर्षाचो गेट टुगेदर म्हणल्यार मनोमिलन कार्यक्रम अस्नोटी शिवाजी हायस्कूल सभागृहात आयतार 26 फेब्रुवारीक आयोजन केला असून तेजी जोरदार तयारी चल्ला। त्या निमित्तान आयोजकान खास आयताराक बायक आणि कार रॅलीचे आयोजन केला। ही रॅली अस्नोटी शिवाजी हायस्कूल ते सावंतवाडा, होटेगाळी, हणकोणजूग, हळगाव बस स्टँड थिंच्यान परत त्याच मार्गान येऊन भगतवाडा क्रॉसच्यान प्लॉट, भगतवाडा गणेश पार्क, मड्डामक्की, मधेवाडा, रामनाथ देवस्थान, अस्नोटी बाजार ते शिवाजी हायस्कूल पर्यंत या रॅलीचे स्वरूप उरतले। या मार्गात आशिल्ल्या वीर योद्ध्याल्या स्मारकाक पुष्प नमन करतले। या रॅलीत एक्स सर्व्हिसमॅन संस्थेचे सदस्य आपल्या ड्रेस कोडात सूट, ब्लेझर आणि सर्व्हिस मेडलात कुटुंबासकट हजर रावतले। या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक हेमी या रॅलीक चालना दितले। मानाचे सोयर म्हण प्रीमियर रिअल इस्टेटचे मालक दिनकर साळुंके आणि गजराज बिल्डरचे मालक अनिल सावंत आणि शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक
श्री दिनेश गावकर हेमी हजर उरतले असे एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके आणि सेक्रेटरी श्री उल्हास नागेकर हेमी प्रसार माध्यमाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.